महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। सावंतवाडीत सेना आणि भाजपमध्ये दहीहंडीतही चढाओढ दिसून येते। दीपक केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं मुजीब शेख यांची 51,000ची दहीहंडी पुरस्कृत केली आहे, तर राजन तेलींनी बांदा येथील 1 लाखांची दहीहंडी पुरस्कृत केली आहे। गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात पार पडली आणि आज दहीकाला आहे। सर्वत्र सावंतवाडी शहरात किंवा जिल्ह्यामध्ये सुद्धा या दहीकाल्याचा उत्साह ठिकठिकाणी पाहायला मिळतो। अगदी दुपारनंतर मोठा उत्साह हा गोविंदांचा पाहायला मिळणार आहे। पण मुख्यत्वे करून यात 2 राजकीय पक्षांमध्ये चढाओढ पाहायला मिळते, ती म्हणजे सेना आणि भाजपात शहरात लागलेले हे बॅनर आणि दहीहंड्यामध्ये असणारी चढाओढ त्यातनं पाहायला मिळते। सावंतवाडी शहरात मुजीब शेख मित्रमंडळाची जी दहीहंडी आहे ती दीपक केसरकर मित्रमंडळाकडनं पुरस्कृत करण्यात आली आहे। ती दहीहंडी 51,000 रुपयाची आहे। तर दुसरीकडे भाजपचेच माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार राजन तेली यांच्या माध्यमातून बांद्यामध्ये 1,11,000ची दहीहंडी जी आहे ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे। त्यामुळे सावंतवाडी तालुक्यामध्ये दहीहंडीसाठी या दोन्ही पक्षांमध्ये चढाओढ असलेली पाहायला मिळते। सावंतवाडी ठिकठिकाणी हे दोन्ही पक्षांचे बॅनर आणि दोन्ही पक्षांच्या दहीहंडीचं जे ब्रँडिंग आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं। यावर्षीपासूनच प्रो कबड्डीच्या धर्तीवर प्रो गोविंदा असं स्पर्धेचं रूप या खेळाला, या गोविंदांना देण्यात आलं आणि दहीहंडीला देण्यात आलं आहे। त्याच्यामुळे यावर्षीची दहीहंडी ही निश्चितच वेगळी असणार आहे। उत्सुकताही वेगळी असणार, कारण कोरोना काळानंतर सगळे निर्बंध उठवल्यानंतर तो उत्साह गोविंदांमध्ये पुन्हा एकदा दिसणार आहे। त्यामुळे यावर्षीची दहीहंडी निश्चितच ही वेगळी असणार आहे आणि याला राजकीय दहीहंडीचा किंवा राजकीय चढाओढीचं स्वरूपसुद्धा या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळतं। सावंतवाडी शहरात मुजीब शेख मित्रमंडळाची दहीहंडी दीपक केसरकर मित्रमंडळाने 51,000 रुपयाला पुरस्कृत केली आहे। तर भाजपच्याच माजी आमदारांकडनं, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष असणाऱ्या राजन तेलींकडनं सावंतवाडी मतदारसंघातला बांदा इथं ही 1,11,000ची दहीहंडी त्या ठिकाणी पुरस्कृत केलेली आहे। या दोन्ही नेत्यांमध्ये जे राजकीय संघर्ष आहे तो सर्वश्रुत आहे, मात्र आज दहीहंडीचाही संघर्ष, दहीहंडीमधली पण चढाओढ या निमित्तानं पाहायला मिळतो। एकंदरीतच पाहिलं तर संध्याकाळच्या सुमारास सावंतवाडी शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात दहीकाला होणार आहे। इथलं जे वाळके मास्तर व्यायामशाळेचं किंवा अमय तेंडुलकर मित्रमंडळाचे जे गोविंदा आहेत ते सर्व गोविंदा या ठिकाणी या दहीहंड्या फोडणार आहेत। तर निश्चितच या 2 दहीहंड्याचे मानकरी आता कोण ठरणार आहेत हे पाहणं खूप औत्सुक्याचं असणार आहे। ठिकठिकाणांच्या दहीहंड्यासुद्धा मोठ्या प्रमाणात उभारल्या असून या दहीहंड्या कोणते गोविंदा फोडतायत आणि या बक्षिसाचे मानकरी कोण ठरतायत हे आपल्याला संध्याकाळीच पाहायला मिळेल। विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।